तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर आमच्या कोकण या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर आजची व्हिडिओ अशी असा, पहिला सांगा तर तो तुमका 3-4 दिवस झाले मी तामान्यात गेलो आहे, 3-4 दिवस राहलो आहे आणि आता हईल्यानंतर मग 3-4 दिवस झाले असत. तर आता हईल्यानंतर म्हटलं आता दुसरं व्हिडिओ तुमका दाखवूक तर हवंच, पावसाचा व्हिडिओ म्हटल्यावर दाखवूक हवंच. तर आज मी, भूषण, रोहित, नितेश, केतन असे मित्र आहेत. तर ते म्हणायला लागले की आज आपण आता कुर्ले पकडूक जाऊया. तर कुर्ले पकडूसाठी जा सामान ते आणूक गेले आहेत. तो रोहित आणि केतन आणूक गेले आहेत, रिंगा वगैरे काय ना काय आणूक गेले आहेत. आणि आता बघूया त्यांच्याने सामान आणल्यानंतर तुमका मी पुढचं दाखवीन. आता आमका जाऊचेत कुर्ले पकडूक. तर सगळे जमल्यानंतर आम्ही कुर्ले पकडूक जाऊ. जातानाचे तुमका व्हिडिओ दाखवू. तर चला नंतर तुमका व्हिडिओ दाखवू. तर मित्रांनो, हे लोखंडी रिंगी असत. तर मला वाटतं जवळजवळ हे एक 1-1.5 फुटाचे रुंदीचे म्हणजे गोल ह्याच्यात बनवलेले असत. तर एका गोल प्रकारचा म्हणजे त्या झाडाचा कापतात तर एका गोल प्रकारचा, जसा आता आमच्या तिकडे देवडपट्ट्यात आकला असा बोलतात. आता इकडे काय म्हणतात कणकोलीत काय माहीत नाही, पण त्यात एका आकला बांधून म्हणजे एक कुर्ले पकडूचा म्हणजे एक हत्यार सामान म्हणलाच तरी झाला आता इकडे बनवला जातात. आता सगळीकडे असं आता कुर्ल्यांचा हत्यार असा सगळीकडे बनवत नाही, म्हणजे आमच्याकडे तरी बनवत नाहीच, कारण का ही पद्धत फक्त कणकोलीत, मी तरी कणकोलीतच बघितलं आहे. पण ह्या व्हिडिओच्या याच्यात माध्यमातून तुमका मी एक नवीन पद्धत तुमका दाखवीन कुर्ले पकडीची कशी असा ती. तर आधी पहिला जाळा बिळा कापून होते, त्यानंतर जाळा बांधतानाची तुमका व्हिडिओ दाखवीन. बरोबर कापे रोहित खाली. अरे बरोबर आहे, बरोबर आहे. थांब रे. अरे तू काय सांगू तर बाबा. अरे थांब जरा, बरोबर कुर्ले कसे करा, असतात? कुर्ले ढांगावर कोण चलतली त्यांका धनुचा पळूचा नाही हा. एक पॅच भेट नितीन दिलेला ना. अरे आता माहित असं बांधू का बरं? सुरू. पकड एका पिशवी का बघू आकाश दोन फेरी फिरव फक्त. दोन विकत बस झाली. दोन फिरव रे. कशाक दोन उगाच. व्यवस्थित की नाही ना व्यवस्थित गोटून ठेवलं. कोयतो कोयतो दे रे. ऐका समाधी बघ आधी चला तर कर. या जाळ्यात आता 3 प्रकार असतात. या जाळ्यामध्ये पहिलो प्रकार तुमका दाखवतो आम्ही. कुठचो पहिलो प्रकार म्हणजे कसं, ही जाळा असता ह्याका एक परत काठी येणार. हा, तो पहिलो प्रकार हा. ह्याका पहिला आम्ही जाळा पहिला बांधून घेणार आम्ही. हा, दुसरा प्रकार आहे. हा, त्याच्यानंतर या जाळा खालना ओपन आहे. हा, त्याच्यानंतर जाळा खालना परत बांधला जाणार हा, जेवढा साईज नुसार. त्याच्यानंतर हे गड परत काठी येणार एक. तसे आम्ही आंब्यांचे ह्या काढतो, आंबे वगैरे काढतो आम्ही. गळ हा, गळ. गावठी भाषेचा गळ बोलतो. हा, गळ म्हणजे आख्या बोलतात, आख्या. त्या प्रकारचा असं ह्या एक रिंग तयार केलेली आम्ही. आता ह्याच्यात ना कुर्ले बाहेर तुमका येऊचे नाही. दोन आम्ही पूर्ण घट्ट बांधून घेतलेला या. आणि तसं तुमका दाखवूच आम्ही पुढे कुर्ले पकडताना असं हा. आणि ह्यानंतर जर काय पुढचा प्रोसेस असतात म्हणजे पुढचो काय प्रयोग असतात तर तुमका आम्ही दाखवू. आताशी आमची एक रिंग तयार झालेली असा बांधून तयार झालेली आता ही. फक्त काय खालना बांधूचा ना भूषण, अजून बांधूचा अजून खालना एकदा बांधल्यानंतर म्हणजे याच्यात जर समजा कुर्ली जर गेली झालेला तर कुर्ली बाहेर येऊची नाही, म्हणून त्या खालना बांधूचा आमका. 30% आमचा तयार झालेला. हा, 30% आमच्या या जाळीचं काम झालेलं असा. रोहित ऐका जरा बांध. तशी आम्ही व्हॉलीबॉल खेळतो, बास्केटबॉल वगैरे नाही. हा, त्या टाइप मध्ये अशी जाळी रिंग अशी झालेली आहे. तशी एक हळी काठी येतली एक, मधनं अशी एक काठी येणार. त्या काठी खाली थैना आम्ही असे कुर्ले बिर्ले ह्याच्यात आमका अडकतो. अजून काम खूप आहे. काठी बांधले. काठी पण बघूच्या ना, आपल्या काठी तोडली नाही ना. काठी तोडली नाही. टाकलंच ना विषय संपलो. बरोबर ऑटोमॅटिक वरण बांधलं. काय वरण बांधतं. अरे असेच ना जोडे बांधले. अरे नंतर ना ते का समाजले रे काय करतो सांग. आपण नाही लटकवतो कसा बसा बांधतो. बरोबर तर झाडा बसला ना खाली त्याचा हळूहळू उचलायचं. कुर्ले आतमध्ये होतले काठी घाली. अरे थांब काठी घाली. तू बघ काठीन कधी पकडलं आतडे काठी बांधून. अरे काठी घालूया रे. जाळा बांधला ना चार होतले आणि मध्ये येतले का काठी बांधूया डायरेक्ट. मग ते का खाली सोडतं मग काठी बांधून काठी बरा पडता काठीन.
मग ते का दोरी येतीलच वर. येतील बरोबर येतील तुका दोघा पण होतो. तर मासे पकडूसाठी जा आम्ही हत्यार बनवला म्हणजे जा सामान बनवला तर त्या सामानासाठी काट्यांची गरज असतात. तर मी आणि भूषण दोघं जण काट्याच्या शोधात दिला असं आमका काठी लागतली जवळजवळ आपल्या 7-8 फूट लांबीची होईणार आहे. 7-8 फूट लांबीची काठी होई असा. आणि रोहित आणि केतन आणि नितेश ते दोघं जण आता दुसरा जाळा बांधतात. आम्ही म्हटलं जरा काठीची जरा आमका गरज असते काठी बूक जाताव आणि येताव असं त्यांना सांगलं आणि आम्ही आता इलाव. तर आता भूषण माका म्हणतात चल जरा जाऊन ये काठी घेऊन ये. तर आता बघूया खै नेता आणि खयची काठी तोडता ती. असं आता वाजले पण सावधून असत आणि आम्ही आता जेवणार कधी आणि जाणार कधी. तर आमका ह्या चिव्याचा बेट भेटला कोणाचा भूषण. तरी हो चिव्याचा बेट असा ह्या म्हाका वाटतं ह्यो रानटीची व्हाव रे. रानटीची व्हाव ह्यो रानटी जिव्याचा म्हणजे जसा तुम्ही मागच्या व्हिडिओत पण तुम्ही बघितला होतास की फणस काढूसाठी मी रानटी जिव्याचा उपयोग केलेला होता. तर हा बघा ह्या असा बेड असतं. मग तुमका मागच्या व्हिडिओत मी बेड दाखवूक नाही होते फक्त काठीत दाखवलेलं आहे. पण तर ह्या बघू शकता तुम्ही असा बेड असता. बेड म्हणजे काय ह्या असं म्हणजे एक प्रकारचं ते मूळ असतं एक पण त्याका भरपूर अशी काठी धरतात काठी होतात. तर भूषण त्याका तोडता विषय असा की कोयत्याक दार नाही. कोयतं झाड नाही एका गोल तोडचा लागता आणि गोल जर नाही तोडला त्याच्यामध्ये पाणी गेला का मग बाद होता मग पण का उगवत नाही असे भाई हे का कोंब म्हणते. गोल तोडलास की ह्यांका असं कोंब येतं परत गोल तोडला ह्यांका परत कोंब येते ह्याच्यानं परत दुसरा उत्पन्न तयार होता. आणि वाकडं जर तोडलास या बघा असा वजा वाकडा तोडलास मग एका उत्पन्न येऊ शकत नाही हे आता बाद झाला. हा तोडताना असा आमका गोल तोडचा लागतो. तर आमका काठीची गरज होती. काठी आमका भेटलेली असा म्हाका वाटतं जवळ ही काठी 30-1 फूट तरी उंचीच्या 25-1 फुटाचा. तर आता ती आमका त्याचे तुकडे मारूचे असत. आता बघूया किती किती मापावर मारता किती किती तुकडे करता. भूषणाने घेतल्या ना खाई गेले जेऊक जेऊक बाई ना काठी तोडीत कोण. झाला दुसरा तयार करून दाखव जरा आपल्या पब्लिकला. तर ह्या खाल्ला बांधूचा आणि ह्या काय पहिला तुम्हाला दाखवले ओके झालेला असा. तर आमचं जाळ्यांचं काम झालेलं असतं फक्त आता काठी आणलेली ही काठी असा आणि आता काठीचे तुकडे मारूचे 2 आपल्याला लागतील ना. आता बघूया तू किती नेल्यानंतर किती मापावर तोडूक सांगता तशी तोड्या. तर आता आम्ही जेवू जातो. जेवून नेल्यानंतर तुमका मी पुढचा भाग दाखवीन पुढची व्हिडिओ दाखवीन. तर चला तुम्ही पण जावा जेवा लवकर आणि आज ऊन लागतात थंड पाणी पिवा. मित्रांनो कुठल्या पकडूसाठी जा हत्यार जाम का सामान लागू देतं म्हणजे तुम्ही गळमधला तरी चालात. ही जाळी आणि मग अशी आम्ही तोडलेली काठी होती चिव्याची ती मग वाटतं जवळजवळ 7-8 फुटाची असा उंचीची. तरी आम्ही अशी मध्ये टाकून बांधलेली असा एक नायलनच्या धाग्यान बांधलेली असा. तर ही अशी एक आयडिया झाली म्हणजे हो एक प्रकार झालो कुठल्या आणि दुसरा प्रकार म्हणजे आपण झाडात असा पण त्याका आम्ही काठी बांधलेली नाही. तर एका फक्त आम्ही काय करणार एका रशी बांधणार रशी बांधल्यानंतर अशीच सोडणार आम्ही खाली ती नदीत. ती हत्यारा झालेली असत तिकडे बितडे तर थंय गेल्यानंतर दाखवणार. आत्ताच हे दाखवलं तर मग ते परत बांधतलो ना. चला आम्ही चाललाव खैता नितेश पिसे काम. तर ह्यो नवीन म्हणजे कसा मगाशी केतन होतो केतन पण असा. तर ह्यो केतनचा मोठो भाऊ किरण दादा. तर हाय कर. नितेश एक मी एक किरण एक भूषण एक रोहित आणि केतन 5 जण झाले ना. तर ही किरणची गाडी तर ह्याच्यावर 2 जण 3 जण बसतील
आणि तर ती माझी गाडी म्हणजे माझी बाईक त्याच्यावर आम्ही तिघे जण बसू आणि आम्ही आता जाऊ. तर आमका पहिल्यांदा जाऊचं असं खंय आता आतडी आणू ना कोंबडीची. कोंबडीची आतडीची आमका गरज असा. तर त्या कोंबडीची आतडी आणण्यासाठी आमका जाऊचं चिकन सेंटरमध्ये. तर थंयनाच जाताना आम्ही मग पुढे पिसे काम जाऊ. तोपर्यंत तुमका ब्रेक आपण नंतर भेटू. तर मित्रांनो आम्ही आता साकडेक चालला असावं कारण काय पिसे कामत्यात आम्ही गेलो तर आमका पिसे कामत्याच्या व्हाळात पाणी दिसत नाही कारण काय पाणी कमी होता आणि कमी पाणी असल्यानंतर तुमका कुर्लेवर चढत नाही आणि कुर्ले भेटायचे नाही. म्हणून मग आम्ही सगळे म्हटलं आता जायचा साकेडीक म्हणजे कणकोलीपासून जवळच असा. तर आता आम्ही साकेडीक चाललो सगळ्यांनी. मग साकेडीक गेल्यानंतर तुमका मी पुढचे व्हिडिओ दाखवतले. तर मित्रांनो मी आता साकेडे गावात पोचलेले असावं आणि या साकेडे गावचं व्हाळ ह्या व्हाळात मात्र पाणी खदूळ असा चांगला गेला असा भावता जोराचं पाणी असा. तर आमका ह्या व्हाळात कुर्ले बोकडीचे असत. तर नितेश तिकडे काठी तोडूक गेलो. आमका जरा काठीची गरज असा अजून 2 काठीची आणि केतन जरा ह्या बांधता जाळा. कालच बघितलं कालच बांधूची नाही रे का एका हातली बांधूची आहे. बांधायचं रे बांध आधीच तोडलं. भूषण खोय भूषण हां ये घेऊन ये. आणि एका कोंबडीची आतडी म्हणतो. तर ही बघा मगाशी आम्ही कोंबडीची आतडी घेतली चिकन सेंटरमधनं. तर ही आता आतडी आत्ताच्या सीझनमध्ये जर तुम्ही चिकन सेंटरवाल्याकडे जर तुम्ही आतडी मागू गेलास तर तुमका फुकट असे कोण देणार नाही कारण का आता तो असा कुर्लेचो सीझन त्यामुळे दुकानदार म्हणतात की 30 रुपयान 50 रुपयान आम्ही विकताव. तर म्हणजे बघा ह्या कोंबड्याच्या आतड्याक म्हणजे जे टाकाऊ असतो तेका पण आता पैसे असत आत्ताच्या सीझनमध्ये तरी. आमचं सहकार्य यात्री तिकडे बांधता एक प्रकारची ही बघ ही टेक्निक अशी आहे का. तर ही काठी मगाशी तोडल्या नितेशने त्याका ही अशी आतडी बांधूची लागता. तर ती आतडी नितेश बांधता बघूया. हे बघा पहिली आम्ही आतडी अशी बांधलेली असो त्याच्यानंतर दगडाचा दुसरा उपयोग. तर केतने डायरेक्ट त्या झाडाक बांधलेली असा आकडी आपला सॉरी आतडी. तर ही पण तशी चांगले टाईट म्हणजे एकदम घट्ट बांधूची लागता कारण काय कुर्ले असतात ते कुर्ले ओढत घेऊन मग जातील कधी आपल्याला समजायचं पण नाही आणि आपण फक्त कुर्ल्यांची वाट बघत राहू काय भेटायचं नाही. त्यामुळे ती घट्ट बांधूची लागता. तर नितेशने ती काठी टाकल्यान त्याच्या लगेच डोक्यात येऊक नाही विषय माका तुमका दाखवूक भेटला नाही. अशी ती मग अशी बांधलेली होती ती आता काठी सोडलेली असा. तर आता होय कसा शांत जित्तेन राहायचं लागतं. तर तर आम्ही आता इकडे दुसऱ्या साईडीक पण टाकलेली असा वाळाच्या ह्या बाजूक. आता हय टाकल्यान भुसना ना म्हणता इकडे पण टाकूया. आता बघूया हय जरा पाणी कमी असा. किरण म्हणता की हय कुर्ली असा. तर आता बघूया
तिकडच्यासाठी गळ टाकलं वरती उकल आणि इकडनं गळ. चल. तर आम्हाला कुर्ली भेटलेली आहे. तर हो बघा तुम्ही बघू शकता पान घनस जाता पण ह्यो हा तो जर चावला माणसाला तर वीज बाधत नाही. होय असं वाटतं. आणि आमका परत एकदा कुर्ली भेटलेली असा. पण बघा बहिणी रे आपली ह्या कशी करतात सांग. जशी का बहिणी ह्याचा म्हणजे आपली बचाव कसं करतात. आम्ही आमच्या कोकणात एका खापार म्हणतो. खापार ही भरीव कुर्ली आहे. तुमच्या भाषेत केकडो. ओके. खापार म्हणतो. खापार जागा पिशवीत पण दाखव. एवढ्या वेळानंतर आमका एवढे कुर्ले भेटलेले असतात तर पुढे पुढे तुमका अजून दाखवू शकता आम्ही. एका टायमाचे रस्ता झालो आमचो. आमका फक्त 10 मिनिटं आली आता येऊन आणि एवढे भेटले म्हणजे पुढे अर्धा पाऊण तासात अजून काहीतरी भेटतील. ओके. आणि लवकर चल चल चल. चलो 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 जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ. अजून बहिणीला ठाऊक जाऊन आता 7-8 जण होते एकदम. अरे ते 4 राहिले ते आधी पहिले घे. हा हा. आणि भरपूर वेळानंतर जा चैतन्य फेकीचा टाकलेला जाळा त्याच्यात आमका परत ह्यासाठी 2 कुर्ले भेटलेले असत. तर खूप मजा येणार हा पुढे पुढे तुमका कशात दाखवत राहणार. आणि जरा पाणी किरण बोलता की अजून थोडा पाणी व्हाय होता आणि जरा पाणी असताना मस्त मजा येणार. इकडे थांब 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 दारू आपण धरू घेत नाही बा कुर्ले. नाही जाऊचे त्याच्या पलटी मारतात. काय म्हणता पता भूषण तुझा आता आणतो गेलो असतो. आमचं माका धरून नाही. अभी इसको धरेगा कैसा. ये मैं मेरे इथं आधी व्हायला काठी बाजू घे काही ना गाडी घ्यावी झरे काय एका एका घे. बारकी पण बॉट पडतात. रोहित्याने लगेच बारक्या म्हणून लगेच पकडून गेलो गो बारक्या म्हणून. अरे रोहित थांब दाखवते थांब. हे धरले धरले. अरे धर असं खाली अरे खाली ठेव. उलटी कर. अरे पाय दी अरे पाय दी आधी पाय दी. रोहित शिकता पकडू का कुर्ले. सुरुवात तिने लहान कुर्ली वाजून केल्या ना ते का अजून नीट पकडू घेत नाही. तर पकडल्या ना इकडे दाखवा इकडे. गेली आतडे बांधा देतो. ते बहिणा वास गेलो देतो आतडे. काय वाज घेत ऐक नाही बहिणीला. should have
तर मित्रांनो आमका कुर्ले भेटले असतात भरपूर वेळानंतर, म्हणजे म्हाका वाटतं 1-1.5 तास झालो आणि 1-1.5 तास झाल्यानंतर आमका एक 30-40 कुर्ले भेटले असतात. तर आता आम्ही चाललो सगळेजण घराक, सगळा सामान गुटाळत आहो आणि आता घराक चाललो म्हणजे कणकोलीत चाललो. आणि जर ही तुमका जर व्हिडिओ आवडली असतात तर या व्हिडिओक तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जर तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूक भेटतील, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलास तर आमच्या कोकण या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आम्ही तुमका भेटतो नंतर पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.